मजेदार रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन वाजवण्यास विसरू नका. अर्धा किलो आलू घेऊन मी त्याच्यात पाणी टाकून उकडून घेत आहे. फुल गॅसवर ठेवून अर्धा तास उकडून घेऊ. आलू उकडेपर्यंत आपण त्याला लागणारा मसाला तयार करून घेऊ. हा आपला मटण मसाला आहे. याच्यात सगळे मसाल्याचे पदार्थ मिक्स आहे. तुम्ही पाहू शकता याच्यात धने, जिरा, लवंग, विलायची, भेंडी विलायची, कलमी, जायफळ, पत्री, कर्णफूल, खाकस, खोबरं हे सगळं मिसळ आहे. दडे, शेंगदाणे म्हणजे पूर्ण मटण मसाला जो असतो तो सगळाच आहे. तव्यावर 1 चम्मच तेल टाकून हा मसाला भाजून घेऊ. हा मसाला तुम्हाला कुठेही किराणा दुकानात मिळून जाईल. जर हा मसाला टाकायचा नसेल तर पुडीचा गरम मसाला असतो तो सुद्धा तुम्ही टाकू शकता तुमच्या इच्छेनुसार. हा एक छटाक मसाला आहे. मी पूर्ण भाजून घेत आहे. वाटल्यानंतर मी याच्यातून अर्धा दुसऱ्या भाजीसाठी ठेवणार आहे आणि थोडासा आलू भज्याच्या भाजीत टाकणार आहे. आता आपला मसाला भाजून झाला आहे. एक खोबऱ्याचा तुकडा भाजून घेऊ आणि मसाल्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊ. याचबरोबर आलं आणि लसूण याची वेगळी पेस्ट तयार करून घेऊ. आपले आलू उकडून झाले आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यात 3 चमचे तेल टाकून तेल गरम झाले की त्याच्यात जिरा, मोहरी टाकू आणि ती तडतडली की त्याच्यात कांदा टाकू. कांदा थोडासा मऊ झाला की त्याच्यात आलं आणि लसणाची पेस्ट टाकू आणि त्याला चांगला वास येतपर्यंत फिरवत राहू. आता लसणाची छान वास येत आहे. आता त्याच्यात मसाल्याचं वाटण टाकून मिक्स करून घेऊ. थोडा वेळ फ्राय होऊ देऊ. आता मसाला आपला आधीच तळलेला आहे म्हणून तुम्ही जास्त वेळ तेलात तळू नका आणि गॅस मध्यम ठेवा. आता याच्यात अर्धा चम्मच हळद घालू. 1 चम्मच तिखट, 1 चम्मच मीठ घालून ते परतून घेऊ. आता याच्यात आलू कुस्करून टाकू आणि मिक्स करून घेऊ. आता आपला आलू भाज्याचा मसाला तयार झाला आहे. याच्यात कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. एक पाव बेसन घेतलं आहे मी. अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा तिखट, थोडासा ओवा हातावर चोळून आणि खाण्याचा सोडा. आता 1 ग्लास पाणी घेऊन बेसनात थोडं थोडं टाकून बेसन भिजवून घेऊ. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही असं.
बेसन हे असं झालं पाहिजे, हातातून पडलं पाहिजे. आपला मसाला थंड झाला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. थोडासा मसाला हातात घेऊन त्याला दाबून असा गोळा करा आणि तळहातावर ठेवून असा चापट वड्यासारखा बनवून ठेवा. आपले गोळे तयार करून झाले आहे. आता कढईत तेल घेऊन ते चांगलं गरम होऊ देऊन मग हे गोळे बेसनात बुडवून तेलात सोडू. एक मिनिटानं पलटवून घ्यायचा. थोडे लालसर होईपर्यंत ते आलटून पालटून तळून घ्यायचं, फिरवत राहायचं. साईडला हे बारीक भजे पडले आहे, ते आपण काढून घेऊ, नाहीतर आलू भजे शिजतपर्यंत हे जळून जाईल, म्हणून हे काढून घ्यायचं. तेलात सोडायची भीती जर वाटत असेल तर असे गोळे बेसनात टाकून ते चमच्याने पण तुम्ही सोडू शकता तेलात.
तर आपले आलू भाजी खाण्यास तयार आहे. तर खाऊन पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा आमची आई रेसिपीज यूट्यूब चॅनलला.